सो आज मी ट्रेक करतो आहे घनगड फोर्ट. बस एक हाफ ॲन आवरचा ट्रेक आहे. बस छोटासा गड आहे पण अननोन आहे. पुण्यापासून ऑलमोस्ट 100 किलोमीटर्स येतो. अँड रस्तामध्ये थोडा खराब आहे पण काय करावं, गड तर एक्सप्लोअर करायचं आहे. सो here we go. तो आहे घनगड. आज हा वीकेंड मी करतो एक सोलो ट्रॅक. प्लान तर आहे घनगड करायचा आणि त्यानंतर तेलबेलचा रॉक. तेलबेलच्या आय थिंक मंदिरापर्यंतच, कारण त्याच्यानंतर सगळी क्लाइम्बिंगच आहे तेलबेलवर. सो लेट्स सी 2 लोकेशन होता की नाही आज. गड तर मला छोटा वाटतो आहे, होऊन जायला पाहिजे लाईक 2 hours मे बी. 2 hours कारण मला थोडे ड्रोन शॉट्स पण घ्यायचे. सो लेट्स सी. सह्याद्री माउंटेन रेंजेसमध्ये सोलो ट्रेकिंग करण्याची एक वेगळीच मजा आहे. बस आपण असतो आणि नेचर असतं. नुसती शांतता. आणि सध्या मी कन्फ्यूज झालो आहे कारण 2 रस्ते आहेत. या दिस वन अँड दिस वन. कोणता रस्ता पकडावा? हां, लेट्स सी. चुकलो तर चुकलो, थोडा वेळ लागेल. बेस्ट फिलिंग आहे. जस्ट डिस्क्राईब करताच येणार नाही फिलिंग. यू जस्ट हॅव टू कम हिअर अँड एक्सपिरियन्स दिस फिलिंग. बेस्ट. आय गेस मला प्रॉपर वाट सापडलेली आहे. सो दिस ट्रायल इज लीडिंग टू फोर्ट घनगड अँड लेट्स हरी अप अँड गो. इफ कधी तुम्ही कोणत्या फोर्टवर गेला असाल तर तिथे एक गोष्ट नेहमी असते, प्रेझेन्स ऑफ स्पिरिच्युअलिटी. आणि इथे पण तेच आहे. मंदिर तर असणारच फोर्टवर, महादेवाचं नाही तर दुसऱ्या देवांचं. आणि हे बघा बॅक साईडला just hear the sound, pure nature. So I'm almost there. स्ट्रेट दिसतोय घनगड. जास्तीत जास्त आय गेस 15 मिनिट्स अजून आणि इथे टॉपवर असेल. ओके, आता उरलेली जी ट्रायल आहे ती ही आहे जी आपल्याला घेऊन जाईल टू द टॉप. अँड आज वीकेंड आहे आणि जास्त कोणी नाही आहे इथं. आय गेस मी एकटाच आहे. आणि एक ग्रुप दिसला होता मला पुण्याचाच, ते खालून येत आहे. मग दिस हा एक चांगला ट्रॅक आहे. फॅमिली या मोस्टली फॅमिली मेंबर्सला घेऊन यायचं असेल तर नाईस फन शॉर्ट ट्रेक म्हणता येईल. कारण घनगड आय डोंट थिंक जास्त लोक येत असेल और जास्त क्राऊड असेल जितका राजगड, सिंहगड, हरिश्चंद्रगड तिथे असतो. आणि सध्या जो समोरचा व्ह्यू आहे इट्स अमेझिंग. नो वर्ड फॉर दॅट. like totally no words for that.
टॉप ऑफ घनगड. बस एक थोडा पॅच राहिला आहे, एंटर करायचं आहे. बट ऑलमोस्ट पायथ्याशी आलो आहे गडाच्या. अँड द व्ह्यू इज अमेझिंग. इट्स नो वर्ड्स मॅन. एपिक व्ह्यू बघू शकता तुम्ही. This is awesome. अँड ऑलमोस्ट पोहोचलो. जस्ट आय गेस हाफ ॲन आवर लागला पोचायला. वाटलं होतं 1 आवर लागेल. सुपर्ब. बेस्ट व्यू. दिस इज द बेस्ट व्यू. Natural architecture. So this is it. It's just amazing. Oh, कोणी बनवलं असेल. लाईक नॅचरली कसं काय बनवलं असेल. 2019 पर्यंत तर काहीच माहीत नव्हतं. सिंहगड माहिती होतं फक्त, कारण तो 4थीच्या पुस्तकात होता. पण जेव्हा पुण्यात आलो आणि काही फ्रेंड्स भेटले जे ट्रेकिंग करायचे, सो मग तर वेळच लागला. प्रत्येक विकेंड ट्रेक करायचा. आता मी ऑलमोस्ट फोर्टच्या लास्ट पॅचवर आलो आहे. अँड तिथे येण्यासाठी थोडी डिफिकल्टी आहे. सो स्टेप्स आहे स्टीलच्या. ओके, लॅडर बनवली आहे स्टीलची. सो थोडी टफ आहे ती यासाठी, तुम्ही बघू शकता. ओके, नॉट रिकमेंडेड फॉर किड्स. सो जर फॅमिलीसोबत येत असेल तर इथपर्यंतच आपला ट्रेक, बस इथपर्यंत. फोर्ट एक्सप्लोर करताना एक गोष्ट कळली की इथे वॉटरचं शॉर्टेज नसेल, कारण वॉटर स्टोरेज सिस्टीम इतकी तगडी इथे. जशी एवढे मोठमोठे टाके इथे एक आहे. प्लस जर आपण खाली गेला आणि इथून ट्रॅव्हर्स मारला तर तिकडे एक पाण्याचा टाका आहे. सोलो ट्रेकिंग इन सह्याद्री करून पहा, फार मजा येते. आता मला चढायचं इथे, आपल्याला चढायचं आहे तिथे. मी वाट फार अवघड दिसते. लेट्स ट्राय. आलो आहे फायनल पॅच. ते समोर फायनल एंट्रन्स. हो, अँड दिस व्ह्यू. सध्या मी गडाच्या टॉपवर आहे आणि इथून जो व्ह्यू दिसतो, क्लास. तो
तैलबैल और तैला बैला तर प्रोनाऊन्सिएशन अजून मला येत नाही. त्याला तैलबैल म्हणता का तैला बैला, तो पण आज करायचा होता पण मला नाही वाटत होईल. पण घनगडच इतका छान आहे म्हणजे, आणि मला एक्सप्लोअर करायला इतका वेळ लागला. पहिल्या बैलाला जाणार नेक्स्ट टाइम पक्का, अनदर वीकेंड. सो आय एम ऑलमोस्ट डन विथ द ट्रॅक. सो टोटल ट्रॅकचा टाईम होता 3 तास. मी स्टार्ट केलं होतं 9 वाजता. 9:30 वाजता मी गडाच्या पायथ्याशी होतो आणि त्यानंतर मग गडाला एक्सप्लोअर करण्यात आणि थोडे व्हिडिओ शूट करण्यात टाईम गेला. सो 3 तास चालले गेले. पण फार छोटा गड आहे, लवकर एक्सप्लोअर होऊ शकतो. तर पुण्याहून कोणी येत असेल तर लोणावळा थ्रू या, कारण मुळशी आणि मुळशीकडून जर आले तर तो फार खराब रस्ता आहे. लोणावळाकडून ऑलमोस्ट चांगला आहे रस्ता आंबेवालीपर्यंत, आणि हा गड तसा आंबेवालीच्या पुढे येतो, त्यामुळे 1-2 किलोमीटरचा थोडा खराब पॅच आहे. बाकी पूर्ण रस्ता चांगला आहे. ग्रेट. सो व्हिडिओमधून तर एक्सप्रेस नाही करता येणार, तुम्हाला इथे यावंच लागेल आणि गड एक्सपिरियन्स करावा लागेल. सो या, टेक केअर अँड सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय.